आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. पेपरलेस फील्ड स्लिप तंत्रज्ञानामुळे पर्यावरणाचे होणार संवर्धन, कित्येक टन कागद व पैशाची होणार बचत. सध्या संपूर्ण जगाला भेडसावणारा प्रश्न म्हणजे पर्यावरणाचे बिघडलेले संतुलन. या बिघडलेल्या संतुलनासाठी अनेक सामाजिक संस्था काम करीत आहेत. त्यापैकीच एक संस्था म्हणजे टाकळीवाडी येथील श्री गुरुदत्त साखर कारखाना. कारखान्याच्या आयटी विभागाने पेपरलेस फील्ड स्लिप या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून हजारो टनाचा कागद व पैशाची बचत करून पर्यावरण संवर्धनासाठी मोलाची साथ दिली आहे. थेट ऊस अड्ड्यातून पीआरओ यांचे वार्ताकन. नमस्कार. एक नवीन तंत्रज्ञान या कारखान्याच्या माध्यमातून तयार केलेला आहे. ह्या तंत्रज्ञानाचा उपयोग असा होणार आहे की पर्यावरणाचं संवर्धन होणार आहे. कारण आज पेपर स्लिपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कागद वापरला जातो आणि कागद वापरल्यानं मोठ्या प्रमाणात झाडं तोडली जातात आणि झाडं तोडल्यामुळे पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होतो. पण गुरुदत्त कारखान्याच्या आय टी विभागानं एक नवीन असं पेपरलेस फील्ड स्लिप तयार केलेलं आहे. हे तंत्रज्ञान निश्चितच साखर कारखानदारीमध्ये खूप मोठं भूमिका घेणार आहे. त्यामध्ये पैशाची बचत होणार आहे, वेळेची बचत होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणाचं संवर्धन होणार आहे. हे पेपरलेस फील्ड स्लिप नेमकं तंत्रज्ञान काय आहे हे आपण जाणून घेण्यासाठी आपण आता कागदोत्तर कारखान्याच्या ऊस अड्ड्यामध्ये आलो आहोत. तर आय टी विभागाचे काही अधिकारी आहेत, यांच्यासोबत आपण ही माहिती जाणून घ्यायची. मी शरद इनामदार, गुरुदत्त शुगर्सच्या आय टी विभागामध्ये संगणक विभाग प्रमुख म्हणून मी काम करतो आहे. तर आज गुरुदत्तनं आपल्यासाठी एक नवीन पेपरलेस फील्ड स्लिप व नंबर टेकर ॲटोमेशन हा एक नवीन कन्सेप्ट आणलेला आहे की ज्यामुळे कामाची बचत, त्यानंतर अचूक कामाची अचूकता, फिडमनवरती पडणारा त्रास, ह्याचं सगळ्याचं संवर्धन होते, सगळ्यांचा त्रासातून मुक्तता होते. तर आपण बघूया की नंबर टेकरमधून आपण आता नंबर टेकरमध्ये आलेलो आहोत. तर आता आपण नंबर टेकरमध्ये आलेलो आहोत. तर नंबर टेकरमध्ये आम्ही प्रत्येक वाहनाला एक UHF टॅग लावलेला आहे. तर तो टॅग RFID रीडरच्या माध्यमातून रीड केला जातो व त्यानंतर आपणास ॲटो जनरेट केलेली फील्ड स्लिप मिळते. तर आपण बघूया. तर आता आपण नंबर टेकरमध्ये आलेलो आहोत आणि आपण हे बघत आहोत की आता इथे एक ट्रॅक्टर आलेला आहे. त्या ट्रॅक्टरला आम्ही UHF टॅग लावलेला आहे. तर तो टॅग RFID रीडरच्या माध्यमातून रीड कसा होतो आणि ॲटो जनरेट स्लिप कशी जनरेट होते हे आपण बघूया. तर असं अनाउन्समेंट करून आम्ही आयव्हीआरी सिस्टीमद्वारे अनाउन्समेंट करून टोकन नंबर त्यांना सांगितला जातो व आपण इथं थर्मल प्रिंट आम्ही जनरेट केली आहे ती आपण इथं बघू शकतो. तर आता ह्या टोकन स्लिप थर्मल स्लिपवरती आपण ॲटो टोकन नंबर जनरेट केला आहे. त्याचबरोबर फील्ड स्लिप नंबर व कोणाचा ऊस आला आहे, कुठल्या शेतकऱ्याचा ऊस आला आहे हे आपण सर्व ह्या स्लिपवर दाखवलेले आहे. गुरुदत्तच्या आयटी विभागाने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांचा ऊस गळितास ज्या ट्रॅक्टरमधून जाणार आहे त्याच्या वजनाची फील्ड स्लिप आता पेपरलेस स्वरूपात वाहन मालकांना मिळणार आहे. की आयव्हीआर सिस्टीमद्वारे सिस्टीमला टॅग रीड झाल्यानंतर ऑटोमॅटिक अनाउन्समेंट झाल्यानंतर थर्मल प्रिंटरमधून प्रिंट जनरेट होते. प्रिंट जनरेट झाल्यानंतर त्यामध्ये ॲटोमॅटिक टोकन नंबर जनरेट केला जातो. त्या टोकन जनरेट केलेल्या आधारे नंबर टेकरवरून जनरेट झालेल्या टोकनद्वारे काट्यावरती वाहन खाली केले जाते. त्याचबरोबर त्या ट्रान्सपोर्टरचे नाव, त्याचा कोड व ज्या वाहनधारकाचा त्याने ऊस घेऊन आला आहे त्याची फील्ड स्लिप नंबर, तसेच ज्या
फील्डमध्ये जो ऊस इथं भरला आहे त्याचं नाव यामध्ये आम्ही डिस्प्ले केलेलं आहे. पेपरलेस फील्ड स्लिप टेक्नॉलॉजीमुळे हे ऊस अड्ड्यामध्ये वाहनांना देखील चांगली शिस्त लागलेली आहे. क्रमानुसार ऊसाचे वाहन ऊस अड्ड्यात उभे राहत आहे. पेपरलेस फील्ड स्लिप तंत्रज्ञानामुळे केनियाड विभागातील शिल्लक ऊसाची अचूकता वाहनांची शिवाय संस्थेसोबतच वाहन मालकांना देखील चांगली शिस्त लागणार आहे. नंबर टेकर वरून एखादं वाहन नंबर आल्यानंतर अशा प्रकारे आम्ही काट्यावर घेतो आणि त्यानंतर संबंधित वाहन मालकाकडे स्लिप वगैरे सगळे असते. संबंधित स्लिप ड्रायव्हर आपल्या ऑपरेटरकडे दिल्यानंतर जे काही वजन असतंय ते तुम्ही डिस्प्लेवर बघताय. ते डिस्प्लेचं वजन डायरेक्ट ऑनलाईन कॉम्प्युटरमधून ऑनलाईन ट्रान्सफर होतं. अशा प्रकारे एखाद्या वाहनाचं वजन केलं जातं. संबंधित ऑनलाईन स्लिपमुळे वजन काट्याचे बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत. कारण एखादा कुठल्या मालकाचा ऊस आहे हे आम्हाला जे हातानं भरायची माहिती होती ते आता ऑनलाईन फिडिंग असल्यामुळं तो बराचसा ताप आपला पिण्याचा कमी झालेला आहे. तर आय टी विभागाच्या या प्रयत्नामुळे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असा कारखाना आहे हा की तो या प्रकारचा प्रयोग अंमलात आणलेला आहे आणि आतापर्यंत सक्सेस झालेला आहे. यामुळं काय फायदा झाला आहे कारखान्याला? यामुळे बरेच मॅनलेस आपलं जे केनियाला जे स्टाफ होता तो बराच फार कमी झालेला आहे आणि ज्या चुका असतात त्या चुकासुद्धा बऱ्याच कमी झालेल्या आहेत. आणि वाहन मालकांना आपला टोकन जो कुणाचा आहे काय असते ते पण सांगायला लागत नाही. प्रत्येकाला पूर्ण माहिती असल्यामुळे सगळं ऑनलाईन झालेलं आहे. नमस्कार, माझं नाव नितीन जगदा आहे. हा माझा ट्रॅक्टर आहे स्वतःचा. ऑनलाईन स्लिपमुळं म्हणजे पहिला स्लिप फडात येऊपर्यंत आम्हाला थांबायला लागत होतं आणि आता ऑनलाईन पावतीमुळं कारखान्यात येऊन लगेच टोकन मिळतो आम्हाला आणि ऑनलाईन आत वाहन पण यायला आम्हाला म्हणजे जरा चांगल्या सुविधा मिळाल्या. अगोदर कसं वेळून वेळ थांबायला लागायचं, स्लिपाची वाट बघायला लागायची, ते आता वाट बघायला लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं नोंद ऑफिसला आल्यानंतर आपल्याला नंबराप्रमाणे टोकन मिळतो आहे, हा एक त्याचा फायदा झालेला आहे. आणि प्रत्येक वेळेला फडात स्लिप यायचं, त्याची वाट बघायची, पावती घेऊपर्यंत थांबायला लागायचं, हा एक वेळ कमी झालेला आहे. गुरुदत्त कारखान्याच्या आय टी विभागातून थेट PRO यांचे वार्ताकन. नमस्कार, नमस्ते, मी अभिजित लयपड, आयटी मॅनेजर, गुरुदत्त शिवस टाकळे. तर हे पेपरलेस टेक्नॉलॉजीचा वापर आम्ही इथे अंमलात आणलेला आहे. तर पेपरलेस टेक्नॉलॉजी म्हणजे हे कमीत कमी पेपर वापरून जास्तीत जास्त त्याच्यापासून काय उपयोग करता येईल ही टेक्नॉलॉजी आम्ही अंमलात आणलेली आहे. तर सध्या पेपरलेस टेक्नॉलॉजी फील्ड स्लिपच्या द्वारे म्हणजे पेपरलेस ऍक्च्युली पेपरलेस हे आम्ही जे आपले स्लिप बॉय किंवा चिडबॉय आपण म्हणतो तर ते प्रत्यक्ष पेपरवरती लिहितात. तर हार्वेस्टिंग प्रोग्राम हा आम्ही त्यांना टॅबवरती उपलब्ध करून दिलेला आहे. तर जेणेकरून त्यांच्या चुका ह्या 99.9% कमी होतात. गुरुदत्तचे आय टी विभागाचे दुसरे एक अधिकारी शरद नामदार आहेत आपल्यासोबत. त्यांच्याकडनं हे नेमकं तंत्रज्ञान काय आहे याबद्दल बोलूया. नमस्कार. नमस्कार सर. हे नेमकं तंत्रज्ञान पेपरलेस फील्ड स्लिपचं हे नेमकं तंत्रज्ञान आपण कसं अवगत केलं आणि याचा फायदा नेमका कारखान्याला कसा होणार? सर, ह्याचा इतिहास जर सांगायला गेला तर फार पूर्वीची पार्श्वभूमी आहे की आपले पूर्वीचे चेअरमन जे संस्थापक होते आदरणीय भगवानरावजी नाटकेसाहेब यांची भरपूर ह्या गोष्टीसाठी प्रेरणास्थान म्हणून आम्ही मानलं जातो. त्याचबरोबर आपले सध्याचे चेअरमन व राहुल सर यांनी पूर्णच्या प्रत्येक विभागासाठी नवीन विविध नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू करण्याची मुभा दिलेली आहे. हा त्यांचा एक मोठा गौरव म्हटला जाईल की त्यांनी प्रत्येक डिपार्टमेंटला एक अशी मुभा दिली आहे की तुम्ही सातत्याने नाविन्यपूर्ण उपक्रम कारखान्यात राहून कारखान्याची नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणजे हे आय टी विभागाशी संबंधित नाही, प्रत्येक डिपार्टमेंटला त्यांनी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याची त्यांनी संधी दिलेली आहे. आधी मी सुरुवातीला गट ऑफिसेस आमचे जे सर्कल ऑफिसेस म्हणतो हे आठ सर्कल ऑफिसेस ऑनलाईन केले. कधी केली आपण? साधारण 2007 मी ऑनलाईन केली. त्यामुळं तेथील जे क्लार्क लोक होते की त्यांना प्रत्येक वेळी काय व्हायचं की एखादं आम्ही ज्याला पुरवणी स्लिप म्हणतो ती भरण्यासाठी त्यांना सेंट्रल ऑफिसवरून कारखान्याकडे फॉर्म भरण्यासाठी यावं लागत होतं. तर ह्या परिणामामुळं की गाडी कारखान्यात यायच्या आधीच तो तिथून सेंटरवरून फील्ड स्लिप आपला नंबर टेकरचा फॉर्म भरू शकत होता. त्या योजनेमुळं हा भरपूर फायदा कारखान्याच्या बऱ्याच स्टाफना झाला. यानंतरचा दुसरा भाग म्हणून आम्ही आपल्या सभासदांसाठी गणेश शुभर्जी वाटत होतो. त्यामध्ये
शुगर वाढत असताना कार्यक्रमाचा पिरियड भरपूर थोडा असायचा. त्यासाठी आम्ही बारकोड टनेज स्लिप आम्ही जनरेट केली. याचा फायदा असा झाला की जो शेतकरी दिवस दिवसभर आमच्या शुगर फॅक्टरीमध्ये थांबायचा साखर घेण्यासाठी, तो एका तासामध्ये 600 लोक साखर घेऊन जावं लागले. दुपारच्या पुढे आमचे काउंटर सगळे रिकामे पडतात. आणि ह्याची चर्चा आम्ही एका दुसऱ्या साखर कारखान्यात साखर घेण्यासाठी गेलो होतो. त्या ठिकाणी मला हे कौतुकाचे शब्द ऐकायला मिळाले की गुरुदत्त शुगरची साखर वाटपाची कल्पना तुम्ही बघा, तिथं आम्हाला जास्त वेळ थांबायला पण लागत नाही. तो एक मला एक कौतुकाचा थाप मला मिळायचा आनंद झाला त्यावेळी. तसेच दुसरं सगळं बघायला गेलं तर त्यानंतर आम्ही टॅबद्वारे ऑनलाईन नोंदणी पद्धत ही चालू केली, जेणेकरून शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन त्याची शेताची मोजणी आम्ही टॅबद्वारे केली जाते. ह्याचा दुसरा एक फायदा असा होतो की मोजणी केलेल्या क्षेत्रामुळे मॅनेजमेंटला समजते की आपल्याकडे किती नेमकं क्षेत्र आपल्याकडे नोंदित केलेलं आहे. यामध्ये असा आम्ही एक उपक्रम राबवला आहे की जो ऊस आमच्याकडे गळीत असतोय त्याला आम्ही कसे वेगवेगळे कलर कोड दिल्यामुळे ॲक्च्युली आपल्याकडे ऊस नोंदित असल्या आला किती व दुसऱ्या कारखान्यास गेला किती ह्याचं आम्हाला एक सच्चित्र सगळं आम्हाला एका मॅपवर दिसतंय. त्यामुळे उपाययोजना करण्यासाठी नवीन काहीतरी उपाययोजना करण्यासाठी बरं हा ऊस का गेला, कशासाठी गेला, ह्याचं एक चिंतन करण्याचा विषय आमच्या मॅनेजमेंट समोर होऊ शकतो. गुरुदत्ताच्या पेपरलेस फील्ड स्लिप तंत्रज्ञानामुळे नेमके काय फायदे व शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा मिळू शकतो याची माहिती आपण गुरुदत्ताच्या आयटी विभागाचे नेटवर्क इन्चार्ज शरद इनामदार यांच्याकडून घेऊया. आता हे तुम्ही मगापासून जी ऑनलाईन पद्धत किंवा ही पुनर्स तंत्रज्ञानासाठी निश्चितच फायदेशीर आहे कारखान्याला. आता जे पेपरलेस फील्ड स्लिप तंत्रज्ञान हे नेमकं काय? पेपरलेस फील्ड स्लिप ही कल्पना जेव्हा आम्ही त्यामध्ये नोंदणी प्रोग्राम चालू केला त्यावेळीस ही तयार झाली होती. या कालावधीसाठी आम्हाला सांगायला वाटते की सर आम्हाला 1-2 वर्ष लागली हे काम करण्यासाठी. सुरुवातीला आम्ही टॅग वापरून आपल्या खेळमुलांना तयार केलं की जेणेकरून त्यांच्या मनातील शंका पहिला दूर केल्या की त्यांच्या बऱ्याच शंका होत्या की एखादी पावती झाली नाही तर काय करायचं, 11th वर्ला आम्ही काय करणार, या शंका दूर करून आम्ही त्यावरती प्रोग्राम तयार करून त्यांना दिला व ते ऑनलाईन फील्ड स्लिप भरून आले. एखादी फील्ड स्लिप ऑनलाईन स्वरूपात जर भरली जाते की त्याला जो मिळणारा जो टोकन नंबर सॉरी त्याला जो मिळणारा फील्ड स्लिप नंबर आहे तो आम्ही सर्व्हरकडून जनरेट करून घेतला जातो. सर्व्हरकडून जनरेट झालेला टोकन फील्ड स्लिप नंबर त्याच्या टॅबवरती दिसतो व ते टॅब तयार झालेली पावती झाल्यानंतर आपली जी वाहन आहे जे ट्रॅक्टर आहे बैलगाडी असेल ते आपल्याकडे कारखान्याकडे यायला लागते. त्यानंतर इथं नंबर टेकरला आल्यावरती ते वाहन UHF रीडरच्या माध्यमातून रीड केलं जातं व तिथं त्याला ऑटोमॅटिक टोकन जनरेट करून दिले जाते. हा उपक्रम राबवत असताना जो किडमनवरती जो त्रास व्हायचा भरपूर प्रमाणात त्रास व्हायचा की पुन्हा त्या गाड्याला हुडकायला जायला लागायचं किंवा एखाद्या वेळेस तो ट्रॅक्टर वाहन मला ट्रॅक्टर शेतात लावलेला असायचा भेट व्हायची नाही त्याची तो कुठं निघून गेला असायचा. तर ह्या गोष्टी सगळा वेळ वाचला. त्याचबरोबर जी आम्हाला जी साधारणतः 1-1.5 लाख रुपयाची जी स्टेशनरी लागायची फील्ड स्लिपसाठी त्याची कागदाची बचत पण आम्ही केलेली आहे. तर हा एक उपक्रम फार संस्थेच्या दृष्टीनं किंवा कारखान्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा ठरला आहे. आणि ह्या तोंडी प्रोग्राममुळे कामात अचूकता आलेली आहे. एखादे वाहन शेतातून निघालं तर आम्हाला इथं MIS रिपोर्ट ज्याला मॅनेजमेंट रिपोर्ट जो म्हणतो त्यावरती आम्हाला दिसते की कुठलं वाहन कुठल्या सेंटरमधून किती वाजता निघालं, कारखान्यात पोहोचायला मॅक्झिमम टाईम किती लागेल, त्यानंतर आपल्या अड्ड्यात किती वाहन आहे, वाहनांची संख्या किती आहे, त्याचबरोबर ऊस किती आहे ह्याची माहिती तात्काळ मिळते. आता आपण बघितलं की गुरुदत्त साखर कारखान्याच्या IT विभागानं पेपरलेस स्लिप तंत्रज्ञान आणि भविष्यामध्ये ज्या योजना आहेत ते ऑनलाईन पद्धतीचं खरंच निश्चित भूषण वय आहे. कारखान्याचे संस्थापक चेअरमन भगवंतराव गाडगे, विद्यमान चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव गाडगे आणि एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल गाडगे साहेब यांच्या सर्व नेतृत्वाखाली IT विभागाने जे काम केलं ह्या IT विभागाचं काम निश्चितच महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांमध्ये मैलाचा दगड बनलं. कारण आज मोठ्या प्रमाणात ग्लोबल वॉर्मिंग पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना गुरुदत्त साखर कारखान्यानं पेपरलेस कारभार जो केला आहे तो निश्चितच भूषण वाटतो.